बोर्डा ना, जे एस ई आर टी, प्रोवाइड केलेली क्वेश्चन बँक, आणि त्या क्वेश्चन बँक मधील काही प्रश्न आपण पाहतोय. त्यातला क्वेश्चन नंबर 3A यातलं दुसरं उदाहरण आज आपण इथे पाहतोय. हा दोन आकडा लिहिलेला आहे. तर त्यातील दुसरं उदाहरण जे आहे ते इंडियन वेवर्स या कवितेतील या म्हणजे संपूर्ण कविता इथे दिलेली आहे. आणि ही कविता पहिल्यांदा आपण समजून घेऊ आणि त्यानंतर त्याच्या खाली त्यांनी जे ऍक्टिव्हिटी दिलेल्या आहेत त्यांचा आपण अभ्यास करू. इंडियन वेवर्स ही कविता सरोजिनी नायडू यांनी लिहिलेली आहे. आणि या कवितेमध्ये जीवनातल्या तीन वेगवेगळ्या फेजेस आपल्याला इथे दिसतात. त्यात पहिल्यांदा ज्याला एखाद्याचा जन्म होतो तो, त्यानंतर दुसरा त्याचं लग्न होतं आणि तिसरा त्याचं वृद्धत्व म्हणण्यापेक्षा त्याचं मरण. तर या भारतीय विणकरांचा प्रतीकात्मक वापर करून सरोजिनी नायडू यांनी या तीन कडवी लिहिले इंडियन वेवर्स. अतिशय सुंदर अशी कविता आहे, छोटी कविता आहे पण खूप अर्थ सांगणारी कविता आहे. तर ती कविता पर्यंत पाहूया. प्रश्न बघा, क्वेश्चन नंबर 3, रीड द गिव्हन एक्स्ट्रॅक्ट अँड कम्प्लीट द ऍक्टिव्हिटीज गिव्हन बिलो. कविता बघूया. वेवर्स वेविंग अ ब्रेक ऑफ डे, व्हाय डू यू वेव अ गार्मेंट सो गे, ब्लू एज द विंग ऑफ अ हेलकन वाइल्ड, वी वेव द रोज ऑफ अ न्यू बॉर्न चाइल्ड. बघा, या कडव्यामध्ये दिवसाची सुरुवात होते आहे, तांबड फुटायची वेळ झालेली आहे. बघा, तांबड फुटायच्या वेळी विणकर मागावर बसून विणतायत वस्त्र आणि हे विणताना चेहऱ्यावर एवढा आनंद का बर. आणि हे वस्त्र खंड्या पक्षाच्या पंखासारखे निळे दिसते. आम्ही नुकत्या जन्मलेल्या बाळासाठी हे वस्त्र विणतो. आता बघा, कविता कवयित्री सरोजिनी नायडू कॉमेंट्स पण करतायत, नॅरेशन पण करतायत आणि त्या विणकरांना विचारतायत सुद्धा. म्हणजे इथं जे काय कॉन्व्हर्सेशन आहे, कॉन्व्हर्सेशन इथं वापरलेलं आहे. ब्रेक ऑफ डे, ब्रेक ऑफ डे म्हणजे तांबड फुटण्याची जी काही वेळ आहे ती, सूर्याचं पहिलं किरण दिसत म्हणजे ऍक्च्युली तो क्षितिजाच्या पलीकडे असतो आणि त्याला तांबड फुटणं म्हणतात. त्या समयाला विणकर मागावर बसून वस्त्र विणताय. कवयित्रीला प्रश्न पडतो, हे विणताना त्यांच्या चेहऱ्यावर एवढा आनंद का. Why do we wear a garment? गार्मेंट म्हणजे वस्त्र. सो गे, गे म्हणजे आनंदी होऊन तुम्ही हे वस्त्र का बनवता. ब्ल्यू एज अ विंग ऑफ अ हेलकन वाइल्ड, ब्ल्यू हे वस्त्र जे आहे निळ्या रंगाचं आहे आणि निळ्या रंग म्हणजे निळ्या रंगाचा पक्षी जो आहे किंग फिशर आपण म्हणू शकू किंवा हेलकन वाइल्ड किंवा खंड्या पक्षी आपण म्हणतो का मराठीमध्ये त्याला. तर या पक्षाच्या पंखासारखं हे वस्त्र आहे. आणि मग ते
वेवर्स जे आहेत जे विणकर आहेत ते उत्तर देतात वी वेव द रोब्स ऑफ अ न्यू बॉर्न चाइल्ड. रोब म्हणजे पोशाख ड्रेस. आणि आम्ही नुकत्याच जन्मलेल्या बालकासाठी हा पोशाख बनवतो आहोत असं विणकर सांगतात. पुढचं कडव बघूया. सेकंड स्टँडर्ड. वेवर्स वेविंग ऍट फॉल ऑफ नाइट. Why do you wave a garment so bright? Like a plumes of a peacock, purple and green. We wave the marriage bells of a queen. बघा आता वेळ. पहिल्या कडव्यातली वेळ होती अगदी सकाळची होती, पहाटेची वेळ होती. आता रात्र होणार आहे आणि रात्र जे संध्या समय आहे सूर्य अस्ताला गेलेला आहे. एकदम असं छान वातावरण असतं पा, निवांतपणा असतो त्या त्या वातावरणामध्ये. तर या समयाला विणकर वस्त्र विणतात. वेवर्स वेविंग ऍट फॉल ऑफ नाईट. व्हाय डू वी वेव अ गारमेंट सो ब्राईट. एवढं जे काही गारमेंट म्हणजे वस्त्र जे आहे हे एवढं असं चकचकीत किंवा झगझगीत कसं काय आहे. आणि उपमा कवी कवयित्री देते इथे लाईक द प्लम्स ऑफ अ पीकॉक पर्पल अँड ग्रीन. मोरपीस जसं असतं तसं मोरपीस, मोरपीसाचा कलर जो असतो म्हणजे ग्रीन पण असतो आणि पर्पल पण असतो. तर असा असा हा कलर. आणि हे कुणासाठी वस्त्र बनवताय. वी वेव द मॅरेज वेल्स ऑफ अ क्वीन. क्वीन ऍक्च्युली इथं क्वीन म्हणजे राणी. हा राणी हा अर्थ इथं नाही आहे. प्रत्येक वडिलांसाठी त्यांची मुलगी जी आहे ती राणीच असते. आणि अशा अर्थानं सरोजिनी नायडूने क्वीन हा शब्द वापरला. बघा मराठी ट्रान्सलेशन. दिवस मावळतीला असताना विणकर विणतायत वस्त्र. एवढे झगझगीत वस्त्र का विणतायत बरं. मयूर पंखी वस्त्र जांभूळ हिरव्या रंगाचे. आम्ही हा पोशाख बनवतो एका राणीच्या लग्नासाठी. आता ही विणकर मंडळी सांगतायत की आम्ही राणीच्या लग्नासाठी हा पोशाख बनवतो. कलर बघा, विविध रंग या कवितेत आहेत. पहिल्यांदा जो कलर होता तो निळा होता. आता हा मयूर पंखी आहे. म्हणजे काय कलर जे वापरलेले आहेत कवीनं, रंगांची उधळत जी केलेली आहे ती खूप सुंदर आहे. वेवर्स वेविंग ऍट फॉल ऑफ नाईट. व्हाय डू यू वेअर अ गारमेंट सो ब्राईट. लाईक द प्लम्स ऑफ अ पीकॉक पर्पल अँड ग्रीन. वी वेअर द मॅरेज वेअर्स ऑफ अ क्वीन. दिवस माळवतीला असताना विणकर विणतायत वस्त्र. एवढे झगझगीत वस्त्र का विणतायत बरं. मयूर पंखी वस्त्र जांभूळ हिरव्या रंगाचे. आम्ही हा पोशाख बनवतोय एका राणीच्या लग्नासाठी. आता तिसरं कडवं बघूया. हे शेवटचं कडवं आहे. वेवर्स वेविंग सोलेम अँड स्टील. व्हॉट डू यू वेव इन द मूनलाईट चील. व्हाईट ऍज अ वेदर अँड व्हाईट ऍज अ क्लाऊड. वी वेव अ डेड मॅन्स फ्युनरल श्रू. आता वेळ जी आहे ती पूर्ण काढून पडलेला आहे. आकाशात चंद्र आहे, थंडी आहे आणि या थंडीच्या वातावरणात वातावरण जरा तणावपूर्ण आहे. तणावपूर्ण म्हणण्यापेक्षा गंभीर वातावरण आहे. सोले मॅन स्टील अँड देअरफोर अतिशय गंभीरपणे ही वस्त्र विणतायत. आकाशात चंद्र आहे त्यामुळे प्रकाश थोडासा आहे. आणि ही वस्त्र मात्र आहे आताच इट इज व्हाईट ऍज अ फीदर अँड व्हाईट ऍज अ क्लाऊड. जसा पक्षाचा एकदम शुभ्र असा पंख असतो तसा तसा पांढरा कलर किंवा आकाशातले जे पांढरे ढग असतात त्या पांढऱ्या ढगांचा कलर त्या कलरचं हे वस्त्र आहे. वी वेव अ डेड मॅन्स फ्युनरल स्टोन. जेव्हा कवयित्री विचारते हे कोणासाठी बनवताय वस्त्र, त्यात ते सांगतायत की आम्ही
वाढलेले आहे आणि त्यावरचे कपन जे आहे हे कपन आम्ही विणतोय. बघा, शांत आणि गंभीरपणे विणकर विणताय वस्त्र या बोचऱ्या थंडे चंद्रप्रकाशात. कोणासाठी विणताय? पांढऱ्या शुभ्र पंखासारखे आणि आकाशातील पांढऱ्या ढगांसारखे हे वस्त्र आम्ही तयार करतो एका प्रेतावरचे कपन. तर बघा, पहिल्या कडव्यामध्ये व्यक्ती जन्मते, मधल्या कडव्यामध्ये तिचं लग्न होत, आणि शेवटच्या कडव्यामध्ये ती मरते. हा जीवन प्रवास कवयित्रीने सरोजिनी नायडूने अतिशय सुंदरपणे आपल्या समोर मांडलेला आहे. आणि आता याच्यावरील ऍक्टिव्हिटीज आपण आता सोडवणार आहोत. ऍक्टिव्हिटी नंबर वन, फिल इन द कॉलम्स बेस्ड ऑन युअर अंडरस्टँडिंग ऑफ द पोएम. आता दिलेलं आहे पा काय, टाइम ऑफ द डे, टाइप ऑफ गार्मेंट, कलर ऑफ गार्मेंट, कॉर्पम. टाइम ऑफ द डे पहिल्यांदा दिलेलं आहे अर्ली इन द मॉर्निंग. टाइप ऑफ गार्मेंट आपण उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर कलर ऑफ गार्मेंट इथं ब्लू दिलेला आहे. फॉर होम पहिल्यांदा दिलेला न्यू बॉर्न चाइल्ड. आता अर्ली इन द मॉर्निंग पहिल्यांदा जे अगदी सकाळी पहाटेला ऍट द ब्रेक ऑफ डे ह्याला जे वस्त्र बनवतात, द रोब्स ऑफ न्यू बॉर्न चाइल्ड, हे उत्तर आहे. हे उत्तर लिहून तुम्ही अंडरलाईन करायचं आहे. त्यानंतर पहिला रोप पूर्ण होतो. त्यानंतर बघा दुसरा, मॅरिज वेल्स ऑफ क्वीन. आता याचा टाइम कुठला आहे तो आपल्याला लिहायचा आहे, ऍट फॉल ऑफ नाईट, अगदी रात्र व्हायची आहे आणि त्या समयात हे विणकर बनवत आहे. मग आपल्याला उत्तर लिहिताना ऍट फॉल ऑफ नाईट असं लिहिलं तर हरकत नाही, आणि त्याला अंडरलाईन करा तुम्ही. वेगळ्या कलर फॉन्ट मध्ये मी केलं उत्तर आहेत. मग टाइप ऑफ गार्मेंट मॅरेज वेल्स ऑफ क्वीन त्याने दिलेलं आहे. कलर ऑफ गार्मेंट पर्पल अँड ग्रीन, आणि फॉर हुम अ क्वीन किंवा ब्राईड म्हटलं तरी चालेल तुम्ही. इथं क्वीन क्वीन म्हणा किंवा ब्राईड म्हणा दोन्ही बरोबर असू शकेल. असेल असू शकेल नाही असेल. पुढे पहा आता तिसऱ्या कडव्यातला जो टाइम ऑफ द डे आहे तो इन द डेड नाईट त्याने दिलेला आहे. टाइप ऑफ गार्मेंट डेड मॅन्स फ्यूनरल सूट कफन आहे. त्याचा कलर कुठला आहे? व्हाईट. हे व्हाईट द्यायचं आहे, अंडरलाईन करायचं आहे. अंडरलाईन केली तर आपल्याला काय होतं की परीक्षकाला लक्षात येतं की बाबा हे उत्तर आहे, हे उत्तर त्याने दिलेलं आहे आणि म्हणून अंडरलाईन करायचे. परीक्षकाला सोपं गेलं तर तो आपल्याला मार्क देईल. फॉर हुम डेड मॅन त्याने उत्तर दिलेलं आहे. ओके, पुढची ऍक्टिव्हिटी पहा. कम्प्लीट द फॉलोइंग वेब अबाउट व्हॉट वेवर्स कम्पेअर द गार्डन्स गार्मेंट्स बीइंग ओवन बाय देम. इथं दिलेलं आहे पा, हे ही मोकळी जागा, ही मोकळी जागा आहे. वेवर्स कम्पेअर द गार्मेंट्स बीइंग ओवन बाय देम विथ मॅरेज वेल्स ऑफ क्वीन विथ द फीदर्स ऑफ अ पीकॉक. आता हा मॅरेज वेल्स ऑफ अ क्वीन विथ द फीदर ऑफ अ पीकॉक म्हणजे त्यांनी दिलेलं आहे. दुसऱ्या कडव्यातलं भाग त्यांनी दिलेला आहे. कुणासाठी बनवतायत? मॅरेज वेल्स ऑफ अ क्वीन. आणि तो जो काही कलर आहे तो कलर कुणाशी कम्पेअर केलेला आहे तर द फीदर्स ऑफ अ पीकॉक, मोराच्या पंखाशी त्याची तुलना केलेली आहे. तर ऑब्विसली वरती आपण लिहिणार आहोत म्हणजे पहिलं कडवं जे आहे ते द रोब्स ऑफ अ न्यू बॉर्न चाइल्ड
आणि ती कंपॅरिझन कुणाशी केलेलं आहे, टू विंग ऑफ अ हेलकन वाईट. ओके, किंवा हेलकन बर्ड म्हटलं तरी चालेल, वाईल्ड म्हटलं तरी चालेल. ओके, त्यानंतर तिसरं जे आहे ते इथं आपण लिहू शकतो, तिसरं अ डेड मॅन्स फ्युनरल श्रूड टू अ फीदर अँड क्लाउड, म्हणजे पांढऱ्या शुभ्र पंखाशी पण त्याची तुलना केलेली आहे, कपनशी आणि आकाशातल्या पांढऱ्या ढगांशी पण केलेली आहे. तर इथं ज्या असेच वेब वेब चार्ट काढून तुम्ही हे करा, जरा आकर्षक केला तर ते परीक्षकाला पण छान वाटतं. पण त्यासाठी तुम्ही पेन्सिल वगैरे वापरू नका, कारण बोर्डांना अगोदरच सांगितलेलं आहे की तुम्ही पेनाचा वापर करा, जे काही करायचं ते पेनाने करायचं. ओके, आता ऍक्टिव्हिटी नंबर टू आपण पाहिलेली आहे, आता ऍक्टिव्हिटी नंबर थ्री बघा. ऍक्टिव्हिटी नंबर थ्री, डिस्क्राइब इन युअर ओन वर्ड्स द स्टेप्स ऑर मेजर्स दॅट यू वुड टेक टू सॉल्व द प्रॉब्लेम्स ऑफ पेपर्स. आता हा पर्सनल रिस्पॉन्स टाइप ऑफ क्वेश्चन आहे. आता हा पर्सनल रिस्पॉन्स टाइप ऑफ क्वेश्चन असल्यामुळं आपल्याला आपल्या स्वतःची मतं लिहायची आहेत. आता त्यांचा प्रश्न असा आहे की तुम्ही जे विणकर आहेत त्या विणकरांच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही कोणते उपाय योजाल, कोणते उपाय सुचवाल. आता एक तुमच्या समोर एक उत्तर असावं म्हणून मी इथं लिहिलेलं आहे. ॲज ह्युमन बीइंग हॅव थ्री बेसिक नीड्स, फूड, शेल्टर अँड क्लोथ, रोटी, कपडा और मकान, हे तीन बेसिक नीड्स आहेत. वेवर्स आर वन ऑफ द इम्पॉर्टंट प्लेयर्स ॲज फार्मर्स अँड मॅशन्स, म्हणजे जे फार्मर्स आहेत आणि गवंडी जे आहेत त्यांच्या इतकंच वेवर्सना सुद्धा महत्व आहे. Considering the need of human society, I would like to suggest some steps to solve the problems of waivers. The government should provide certain prestige to the waivers. Vinkarana ek pratishtha milvun denacha kaam government na karava asa mi suchavlelo aahe. That is, the government should create more jobs for waivers in various spinning mills. Their job conditions should be comfortable and secure. There should be security and future for this profession. तर हे उपाय तुम्ही सुचवू शकता. याच्याविषयी अधिक काय तुम्हाला सुचले तर सुचवू शकता, पण दे शुड बी रिलेटेड टू द प्रॉब्लेम्स ऑफ वेवर्स अँड दे शुड बी द सोल्युशन टू द प्रॉब्लेम. आय हॅव सजेस्टेड सम ऑफ दिस सजेशन्स to solve these solve the problems of waivers. What about you? Acha, it's a rhyme scheme and a rhyming pairs. Baga pehla prashna vasto, the rhyme scheme in the first stanza is AABB. Find rhyme scheme in the second and third stanza and also write down the rhyming pairs of words of second and third stanza from the given extract. Baga second stanza. Waivers waving at fall of night, why do you wave a garment so bright? Like a plumes of a peacock, purple and green, we wave the marriage bells of a queen. Ata rhyming scheme बघताना प्रत्येक लाईन मधला शेवटचा शब्द जो आहे तो बघायचा आहे. बघा, नाईट इथं आहे म्हणून आपण अल्फाबेट दिलं ए. ब्राईट नाईट आणि ब्राईट हे जुळतात पा म्हणून ए दिलं, पण ब्राईट आणि ग्रीन जुळत नाहीत, मग ए नंतर बी येत ग्रीन. आणि ग्रीन आणि क्वीन हे दोन शब्द शेवटचे जे शब्द आहेत ते जुळतात एकमेकाला बी. A A B B, जशी पहिल्या स्टँडर्डची
रैम्स की मूर्ती ए ए बी बी तशीच दुसऱ्या स्टांजाची पण ए ए बी बी आलो झालं. द राईम स्कीम ऑफ सेकंड स्टांजा ऑल्सो इज ए ए बी बी. द राईमिंग पेअर्स ऑफ वर्ड्स आर नाईट ब्राईट ग्रीन क्वीन. आता थर्ड स्टांजा बघायचा आपण. उत्तर लिहिताना हे लिहायचं आहे, हे कॅल्क्युलेशन आपण आपल्या मनातल्या मनात करायचं आहे. आणि कागदावर लिहिताना मात्र द राईम स्कीम ऑफ द सेकंड स्टांजा ऑल्सो इज ए ए बी बी आणि राईमिंग पेअर्स ऑफ वर्ड्स आर इथं नाईट डॅश मारा ब्राईट त्यानंतर ग्रीन क्वीन. आता पुढे पहा थर्ड स्टांजा. वेवर्स वेविंग सोलेम अँड स्टील व्हॉट डू यू वेव इन द मूनलाइट चील. व्हाईट एज अ फीदर अँड व्हाईट एज अ क्लाउड वी वेव अ डेड मॅन्स फ्युनरल श्रूड. आता दुसऱ्या स्टांजामध्ये जशी राईम स्कीम काढली तशीच तशी स्टील चिल ए ए क्लाउड श्रूड बी बी इथं ए ए बी बी म्हणजे या पूर्ण कवितेची राईमिंग स्कीम जी आहे ती ए ए बी बी आहे. आणि फक्त आपल्याला हे लिहायचं आहे द राईमिंग पेअर्स ऑफ वर्ड्स आर स्टील चिल क्लाउड श्रूड. ओके त्यानंतर आता क्रिएटिव्हिटीचा ऍक्टिव्हिटी नंबर 5 आहे पा. कंपोज 4 लाईन्स ऑन इम्पॉर्टन्स ऑफ क्लोज. तुम्ही आहात क्रिएटिव्ह आहात मला खात्री आहे त्याबद्दल. पण एक उदाहरण असा म्हणून मला काही सुचलेल्या ओळी मी इथं लिहिलेल्या आहेत. इम्पॉर्टन्स ऑफ क्लोज वर 4 ओळी आपल्याला अशा पद्धतीने लिहिता येईल. द वे यू वॉन्ट टू बी लुक्ड ऍट ऑर the way anyone wants to be looked at does not depend on anything else you wear but in reality it depends on how clothes you wear. That is it says the importance of clothes. Rhyming scheme pan aplyala baghaychi ahe.